नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शक्तिपीठ महामार्गासंदर्भात मी एक पोस्ट टाकली होती. त्या पोस्टमध्ये मी बहुजन आरक्षण मारक आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचा उल्लेख केला होता. मी हा उल्लेख मुद्दामून केला नाही, तर त्यामागे एक कारण आहे. लोकांनी मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की ओबीसी आरक्षण मारक म्हणजे काय. तर आयुष्यभर मराठा समाजाचा म्हणून निवडणूक आयोगासमोर शपथपत्र देणारे हे जेव्हा त्यांच्या चिंचणी मतदारसंघामध्ये पंचायत समितीसाठी आरक्षण पडलं, तेव्हा त्यांनी त्यांच्या घरातल्या एका माणसाला ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊन उभं केलं. म्हणून मी त्यांना ओबीसी आरक्षण मारक आमदार असं म्हटलं. पण त्याबद्दल फार जण बोलले नाहीत, पण बरेच जण म्हटले की विश्वजित कदमांची माफी काढायला लायकी लागते. हे बघा गुलामांनो, मला काही फरक पडत नाही. मला त्याने काही नोकरी दिली नाही आहे. मी चाटुकारता करत नाही, मी गुलामगिरी करत नाही. भारतीय संविधानाने जो बोलण्याचा अधिकार दिला, मी बोलतो. तुम्हाला त्याने नोकरी दिली, तुम्ही खुशाल ते तळवे चाटा, माझी काय अडचण नाही. तुम्हाला त्याने धंद्याला लावलं असेल, तुम्ही लागा, माझी काय अडचण नाही. परंतु मी माझा विषय मांडत असताना तुमची कदाचित माझ्यावरती पण टीका करायची, बोलायची लायकी नसेल, पण माझी लायकी तुमच्या आमदारावरती बोलायची आहे. कारण मी एक सुज्ञ नागरिक आहे. मी डोळ्यावरती पट्टी बांधली नाही आहे. मला त्याने गाजर दाखवलं म्हणून त्या गाजराच्या हवाले होऊन मी शेपटी हलवत त्याच्या पाठी धावत नाही आहे. मी सत्य मानतो, रोखठोक मानतो. मी एक लेटर तुम्हाला दाखवतो आहे. मी सोनिरा साखर कारखान्यात चेअरमनला लिहिलं होतं. यामध्ये सुनील सुभाष मोहिते याची जमीन कशी बळकवली त्याचा बद्दल मी पत्र दिलं होतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दुसरा एक कागद दाखवतो. विठ्ठल ज्ञानू मोहिते राहणार वांगी यांचा कागद आहे. आणि विठ्ठल ज्ञानू मोहिते याच्या निधन झालं आणि त्याचा मुलगा सुनील मोहिते ह्याला 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर नोकरी देतो म्हणाले, पण त्याला नोकरी दिली नाही. मी पत्र आहे. परत त्याची जमीन जी घेतली होती, हा स्टॅम्प पेपर माझ्याकडे पुरावा आहे. मी फुकट बोलत नाही. लोक म्हणतात की पुरावा काय, पुराव्याशिवाय मी बोलत नाही. काही लोक मला वाचाळीवर म्हणतात, अहो मी हप्ते घेत नाही. ज्यांच्या गाड्या, मी त्या कमेंट बॉक्समध्ये मी तहसीलदाराचं एक पत्र टाकलं आहे, ज्यांच्या गाड्यांचा लिलाव झाला. आपण शेतकऱ्यांची कैवारी म्हणून काम करायचं, आपण शेतकरी संघटना चालवायचे आणि आपण हप्ते गोळा करायचे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला असं बोलताना. आणि मी जर प्रामाणिक लढतो तर मला वाचाळीवर म्हणतायत, साहजिक आहे म्हणा, कारण मी तुम्हाला पैसे देणार नाही. अधिकारी जसे तुमचे खिसे गरम करत तसे मी खिसे गरम करणार नाही. बरं, माझा वाळू चोरीचा धंदा नाही आहे. मी काय कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकमेल करत नाही, त्यामुळे माझं कोणी वाकडं करू शकत नाही. परंतु आपण काय करता, ज्या कमेंट्स वाचल्या त्यामध्ये सगळे हे एकतरी गुलाम आहेत, एकतरी लांबून चालन करणारे आहेत आणि एकतरी गोत्यात आलेले व्यक्तिमत्व आहेत. खरी वस्तुस्थिती जी आहे त्याचे पळून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. माझा एकच मुद्दा होता की सोनिरा कारखान्यामध्ये सर्व्हिस देतो म्हणून आमिष दाखवून त्यांना नोकऱ्या का मिळाल्या नाहीत. त्याचीच कागदपत्र मी घेऊन बसलो आहे. भरपूर कागदपत्र आहेत. मी वांगीत राहतो, माझ्या घरी या, हे कागदपत्र तुम्हाला असून दाखवतो. तुमचा एक मुलगा या कारखान्यात आम्ही नोकरीस घेण्याचे मान्य केले आहे म्हणून लिहून दिली जमीन. साहेब, आपल्या मालकाने आपल्याला बिस्किट चारलं म्हणून तुम्ही शेपूट हलवा, पण ज्या तमाम मुलांवरती अन्याय झाला आहे त्यांच्याबद्दल मी बोलणार. आजही वांगी गावामध्ये ओढ्यामध्ये दूषित पाणी येतं आहे. फार मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहेत. का त्यावरती बोलायचं नाही? तुम्हाला 8,000 पगार मिळतो म्हणून तुम्ही बॉन्डेड लेबर, स्लेव झाला आहे, गुलाम झाला आहे. पण मी वेगळ्या विचाराचा माणूस आहे. मला व्यक्ती स्वतंत्र आहे, मी व्यक्त होतो आहे. तर कमेंट वाचून मला आणखीन बळ मिळतं आहे की समाज किती झोपलेला आहे.
झोपलेल्याला जागं करणं शक्य असतं, पण झोपेचं सोंग घेण्याला जागं करणं अवघड असतं. खरं बोलतोय आणि खरं बोलण्यावर टीका होतेच. आणि तुम्ही त्याचं सगळं पाप झाकून जाईल असं वाटत असेल तर क्षमा करा. असे लाखो कुटुंब आहेत की त्यांचा अभिशाप त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. शक्तिपीठामुळे भूमीन होता असं तुम्ही म्हणता, पण जे कारखान्यामुळे भूमीन झालं त्यांचा विषय का नाही येतो? आज आमच्या ओढ्याला कारखान्यामुळे दूषित पाणी येतं आहे आणि आम्ही ते घाणेरडं दूषित प्रदूषणयुक्त पाणी पितोय. तर तुमचं काय हो, तुम्हाला 8-10 हजार कॉन्ट्रॅक्टवरती तुम्ही आहात, तुमचा मालक तुम्हाला पगार देतोय, पण आम्ही सहन करतोय. आम्ही त्यांचं वायू प्रदूषण सहन करतोय. किती घाण हवा इथली प्रदूषित झाले, पोल्युटेड झाले, त्याबद्दल कोण बोलणार नाही, पण आम्ही बोलतो, आम्ही सहन करतोय. तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी गावचे असाल, पगार घेत असाल, निघून जात असाल आणि तुमच्या कमेंट बघून तर मला आणखीन उत्साह येतोय की डॉक्टर बाबासाहेब म्हणले होते की गुलामांना गुलामगिरीची जाणीव झाल्याशिवाय तो पेटून उठत नाही. तेव्हा माझं चॅलेंज आहे तुमच्यासारख्या गुलामांना पेटवायचं, कारण की तुम्ही झोपी गेलेले आहात. धन्यवाद.